can develop the Python, what is the history of the Python, what is the data types in used in Python, what are the features of the Python, how to install the Python, how to execute the program, what is the program structure in a Python. So all these parts we have to study in this chapter. ह्या चॅप्टर मध्ये आपण हा सगळा पार्ट बघणार आहे. सो पहिला आपण बघणार आहे व्हॉट इज द पायथॉन किंवा इंट्रोडक्शन, व्हाय वी कॅन स्टडी द पायथॉन, व्हॉट आर द इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ द पायथॉन. हा जो पार्ट आहे तो आपण पहिला बघणार आहे. सो इंट्रोडक्शन अबाउट द पायथॉन. So basically Python, when we have to learn the Python, it is not only motivate you to do the highly complex task in a simple manner, but we also demolish the myth of conventional programming paradigm. So this is one of the important feature of the Python, or why we can study the Python. So basically we know different programming language. अनेक प्रोग्रामिंग लँग्वेज आपण आता शिकलो, सी शिकलो, C++ शिकलो. ह्या प्रोग्रामिंग लँग्वेजचे जे स्ट्रक्चर्स आहेत किंवा जे प्रोग्रामिंग लँग्वेज आपण शिकलो त्याचे जे स्ट्रक्चर किंवा त्याचा जो टाईप आहे किंवा त्याचे जे सिंटॅक्स आहेत, त्या सिंटॅक्स पेक्षा तुम्हाला पायथॉनचे सिंटॅक्स इझी आहे. ओके, म्हणजे तुम्ही एखादा कॉम्प्लेक्स टास्क किंवा एखादा तुम्हाला कॉम्प्लेक्स प्रोग्राम लिहायला हवितलं, जसं काल मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला हॅलो वर्ल्ड किंवा सिम्पली समजा सांगोला कॉलेज सांगोला हे प्रिंट करायचंय, सी मध्ये असेल, C++ मध्ये असेल, तर तुम्हाला कमीत कमी 4 ते 5 लाईन लिहावं लागतात. पण इथं पायथॉन मध्ये तसं नाही, एकाच लाईन मध्ये हा प्रोग्राम तुमचा पूर्ण होतो. म्हणजे प्रिंट स्टेटमेंट, प्रिंट कंसात सांगोला कॉलेज सांगोला हे एवढं लिहिलं, एंटर केले की तुम्हाला प्रिंट होईल ते. म्हणजे बाकीच्या प्रोग्रामिंग पेक्षा हे स्ट्रक्चर किंवा एखादा कॉम्प्लेक्स प्रोग्राम आहे किंवा एखादे टिपिकल प्रोग्राम आहे ते जर तुम्ही C किंवा C++ मध्ये करायचं म्हणलं तर यू रिक्वायर्ड मोर अँड मोर कोडिंग. पण तेच तुम्ही पायथॉन मध्ये केला तर तुम्हाला सिम्पल मध्ये होईल. जसं आपण प्रोग्रामिंग शिकत जाईल तसं तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईल की पायथॉन ही किती सिम्पल आहे ऍज कम्पेअर टू अदर प्रोग्रामिंग लँग्वेज. ओके, see this language will be change you to program way of your program, and hence look at the problem. So when you have to study the Python, when after completing the study of the Python, you can better understand how we can look the problem. तुम्हाला लक्षात येईल की एखादा प्रॉब्लेम किंवा एखादा प्रोग्राम किती सिंपल पद्धतीने आपल्याला लिहिता येतो किंवा प्रोग्राम कशा पद्धतीने आपल्याला बघायचा आहे किंवा प्रोग्राम कशा पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करत जायचंय, ह्या गोष्टी तुम्हाला इथं पायथॉन मध्ये लक्षात येते. जनरली आता हे काल पण आपण डिस्कस केले की पायथॉन का आपण शिकायचं. सो पायथॉन लँग्वेज इज करंटली यूज बाय द डायव्हर्स ऍप्लिकेशन डोमेन. अनेक आतापर्यंत बघा, सी मध्ये तुम्ही सीचा प्रोग्राम किंवा C++ चा प्रोग्राम, सो वेन यू हॅव टू स्टडी C और C++, यू कॅन एबल टू डेव्हलप कन्सोल बेस ऍप्लिकेशन. कन्सोल बेस ऍप्लिकेशन तुम्हाला डेव्हलप करतायत. कन्सोल बेस म्हणजेच काय की तुम्हाला विदाऊट GUI हे त्यात तुम्हाला माऊस वापरता येणार नाही किंवा कुठले ग्राफिक्स असं डिझाईन करता येणार नाही, कलरचं हे तुम्हाला ग्राफिक्स करता येतं C++ मध्ये, पण त्याला तुम्हाला ग्राफिक्स ड्रायव्हर इन्स्टॉल करून ते ग्राफिक्स प्रोग्राम करावं लागतं, पण ते अजून कॉम्प्लिकेटेड टास्क आहेत. ओके, मग ते जर ग्राफिक्स प्रोग्राम किंवा GUI बेस ऍप्लिकेशन तुम्हाला जर इथं करायचं म्हणलं तर पायथॉन मधून ते करू शकता. म्हणजे पायथॉन इज यूज दॅट लँग्वेज इज यूज फॉर द डायव्हर्स ऍप्लिकेशन डोमेन. अनेक पद्धतीचे ऍप्लिकेशन, म्हणजे आपण कॉम्प्युटरमध्ये आता तुम्ही फर्स्ट इयरला शिकला असाल, देर आर 2 टाइप्स ऑफ सॉफ्टवेअर, वन इज सिस्टीम सॉफ्टवेअर, अनदर वन इज ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. पण त्याच्या पुढे जाऊन मी असं म्हणेन की देर आर नंबर ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ सॉफ्टवेअर सच ॲज कन्सोल बेस सॉफ्टवेअर. कन्सोल बेस म्हणजेच काय की जे जसं तुम्ही DBMS शिकला असाल, DBMS कन्सोल बेस होतं. ओके, म्हणजे तुम्ही डायरेक्ट काय करत होता की SQL प्रॉम्प्टला सिलेक्ट स्टार फ्रॉम DEPT किंवा सिलेक्ट स्टार फ्रॉम EMP अशा पद्धतीने कमांड देत होत्या. किंवा सी मध्ये तुम्ही काय करत होता की तुम्ही प्रोग्राम लिहित होता आणि कंट्रोल F9 करून तो रन कंपाईल करत होता. कंपाईल केल्यानंतर तुम्ही कन्सोल बेसला म्हणजे ब्लॅक स्क्रीनवर तुम्ही सगळे जे इनपुट आहे किंवा आउटपुट आहे काय जे असेल ते तुम्हाला तिथं होतं. तर हे जे टेक्निक आहे हे कन्सोल बेस ऍप्लिकेशन आहे. मग कन्सोल बेस ऍप्लिकेशन यू हॅव टू डेव्हलप युझिंग पायथॉन. पायथॉन मधून सुद्धा हे कन्सोल बेस ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकता. ह्याच्यापेक्षा दुसरा जो टाईप आहे, आता जसं आपण सिस्टीम सॉफ्टवेअर शिकलो, सिस्टीम सॉफ्टवेअरला काही ग्राफिक्स पार्ट असेल, सिस्टीम सॉफ्टवेअर वेगवेगळे असतील. मग तुम्ही जर तुमच्या कॉम्प्युटर सिस्टम मध्ये कंट्रोलर डिलीट केले की टास्क मॅनेजर येत होता. टास्क मॅनेजर मध्ये तुमच्या सगळ्या प्रोसेसेस डिस्प्ले करत होता. तर ही जी प्रोग्राम आहे किंवा ही जी सिस्टीम सॉफ्टवेअर आहे किंवा तुम्ही साऊंड ड्रायव्हर इन्स्टॉल करता किंवा तुम्ही
डिव्हाइस ड्रायव्हर किंवा ऍप्लिकेशन ड्रायव्हर्स इन्स्टॉल करता, हे सगळे जे प्रोग्राम्स आहेत, कंपायलर असेल, लिंकर असेल, लोडर असेल, हे जे सगळे प्रोग्राम आहेत हे सिस्टीम सॉफ्टवेअर आहेत. मग हे अशा पद्धतीने सिस्टीम सॉफ्टवेअर तुम्हाला करायचे असेल तर यू कॅन एबल टू क्रिएट द सिस्टीम सॉफ्टवेअर ऑल्सो. दुसरा पार्ट तुम्ही शिकला ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. सो ऍप्लिकेशन म्हणजे काय, ते स्पेसिफिक ऍप्लिकेशन साठी यूज होणारे सॉफ्टवेअर. ओके, म्हणजे उदाहरणार्थ घ्यायचं समजा आपण लायब्ररी सॉफ्टवेअर, तर लायब्ररीमध्येच ते यूज होणार आहे. किंवा ऍडमिशन सॉफ्टवेअर म्हणलं तर ऍडमिशनसाठीच वापरलं जाणार आहे. किंवा बँक सॉफ्टवेअर बँकमध्येच वापरलं जाणार आहे. तर अशा पद्धतीचे जे सॉफ्टवेअर आहेत ते सुद्धा तुम्ही इथं ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर करू शकता. आता ह्याच्या व्यतिरिक्त आता जे ऑलमोस्ट आता सगळे जे सॉफ्टवेअर आले ते कसे वेब बेस्ड सॉफ्टवेअर आहेत, म्हणजे वेब ऍप्लिकेशन रिलेटेड सॉफ्टवेअर, म्हणजे वेबसाईट असतील. सो यू कॅन एबल ऑल्सो वेब बेस्ड सॉफ्टवेअर. ओके, वेब बेस्ड सॉफ्टवेअर म्हणजे जसं तुम्ही अमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, ह्याच्या साईट्स बघितल्या किंवा तुम्ही आपल्या विद्यापीठाची साईट बघितली असेल, तर ह्या ज्या सगळ्या साईट्स आहेत किंवा ह्या ज्या सगळ्या हे आहेत, तर अशा पद्धतीचे वेब ऍप्लिकेशन आपल्याला डेव्हलप करायचे. So you can able to develop this type of application software. Okay, so that is also possible. Means by using Python, means by using only single language, you are able to develop different types of softwares, different types of application, different types of software techniques. Okay, so that means diverse application domain. सो अनेक ह्याच्यात म्हणजे पायथॉन शिकल्यानं आपल्याला काय फायदा होऊ शकतो, तर ही गोष्ट लक्षात घ्या की पायथॉन मुळे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे सॉफ्टवेअर डेव्हलप करण्याची क्षमता येते. मग ते कुठले पण असेल, मग तुम्हाला समजा एखादा सिस्टीम सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं तुम्ही करू शकता, तुम्ही ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर डेव्हलप करायचंय करू शकता, वेब बेस्ड सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं करू शकता. आता हे झालं जनरल टेक्निक. पण आताच्या नवीन टेक्निकनुसार किंवा आता मार्केटनुसार आपल्याला मार्केटमध्ये काय आहे, सो मार्केट विल बी फोकस ऑन द डेटा सायन्स किंवा मशीन लर्निंग किंवा एआय, ह्या ज्या टेक्निक्स आहेत, सो दॅट इज ऑल्सो एबल टू डेव्हलप इन दिस पायथॉन. म्हणजे पायथॉन मधून आता मोस्टली जे डेटा सायन्स म्हणजेच काय असतं की सायन्स ऑफ द डेटा. डेटा मीन्स सो वी हॅव टू लॉट्स ऑफ डेटा, आपल्याकडे डेटा भरपूर अवेलेबल आहे, पण त्या डेटामधून काही मिनिंगफुल इन्फॉर्मेशन जनरेट करायची असेल तर त्यासाठी आपल्याला काय वापरावं लागतं, तर डेटा सायन्स. सो दॅट डेटा सायन्स ऍप्लिकेशन ऑल्सो डेव्हलप बाय युझिंग द पायथॉन. म्हणजे पायथॉन मधून हे अशा पद्धतीचे ऍप्लिकेशन डेव्हलप करता येतात. सो दॅट मीन्स दिस इज ऑल्सो वन ऑफ द एरिया वेअर वी हॅव टू यूज द पायथॉन. डेटा सायन्स, मशीन लर्निंग किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही एक नवीन ब्रँच, म्हणजे जुनीच ब्रँच आहे, पण हे आता सध्या मोस्टली पॉप्युलर ब्रँच आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे आभाषित सत्यता, थोडक्यात सॉरी जे आपण म्हणजे एखादे रोबोट आहे, रोबोटला ते पर्टिक्युलर जॉब करायला सांगणं, सो दॅट इज आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर ही जी टेक्निक आहे, हे टेक्निक सुद्धा ह्या टेक्निक म्हणजे हे करण्यासाठी जे प्रोग्रॅमिंग करावं लागतं ते प्रोग्रॅमिंग सुद्धा पायथॉन मधून पॉसिबल आहे. किंवा वेगवेगळे रिसर्च एरिया असेल, मग रिसर्च एरियामध्ये मग स्पेस रिसर्च असेल किंवा डिफेन्स रिसर्च असेल किंवा वेगवेगळ्या टाईपचे रिसर्च एरियाज असतील, तर या ठिकाणी सुद्धा पायथॉन हे वापरलं जातं. सो दॅट्स वाय वी हॅव टू स्टडी द पायथॉन. पायथॉन का आपण निवडला, तर त्याचं कारण हे आहे की पायथॉन ही एक अशी लँग्वेज आहे की ज्यामधून आपण वेगवेगळ्या टाईपचे सॉफ्टवेअर, वेगवेगळ्या टाईपचे ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकतो आणि त्यामुळे आपल्याला जास्त ऑपॉर्च्युनिटी मिळते. म्हणजे आपण फक्त वेब बेस्डच करायचं, विंडो बेस्ड म्हणजे तुम्ही आता जर तुम्ही फक्त HTML शिकला तर HTML मधून तुम्हाला फक्त वेब बेस्ड ऍप्लिकेशनच डेव्हलप करता येतील. पण समजा तुमच्या कंपनीकडे किंवा तुम्ही ज्या कंपनीत काम करताय त्या कंपनीकडे समजा तुम्हाला एखादं स्टँड अलोन ऍप्लिकेशन करायला आलं, तर त्यामध्ये मग तुम्हाला परत नवीन लँग्वेज शिकावं लागेल. तर त्याच्याऐवजी पायथॉन जर लँग्वेज शिकली तर तुम्हाला ही वेगवेगळे ऍप्लिकेशन डेव्हलप करता येईल. आता बऱ्याचसे तुम्ही जर तुमचे जे सिनियर असतील, जे TCS मध्ये जॉईन झालेले आहेत किंवा वेगवेगळ्या कंपनी जॉईन झालेल्या आहेत, तर त्यांना जर तुम्ही विचारलं तर त्यांनी ते सांगतील की आता जे मार्केटमध्ये काम जास्त चाललेलं आहे ते कुठल्या लँग्वेजमध्ये चाललेलं आहे, तर पायथॉन. किंवा तुम्ही गुगलला सर्च करा की टॉप 10 लँग्वेजेस इन 2020, तर तुम्हाला काय दिसेल, तर पायथॉन ही एक 1, 2, 3 मध्येच तुम्हाला लँग्वेज आलेली दिसेल. पहिल्या 2-3 लँग्वेज मध्येच पायथॉन ही लँग्वेज तुम्हाला दिसेल. मग दुसरे आहे जावा स्क्रिप्ट एक आहे, जावा एक आहे, अशा वेगवेगळ्या लँग्वेज आहेत. पण पायथॉन ही पहिल्या 1, 2, 3 ह्यामध्येच तुम्हाला ही लँग्वेज दिसेल. तुम्ही गुगलला जर सर्च केलं तर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. त्यामुळे आपण पायथॉन का निवडलं, तर हा एक रिझन आहे की पायथॉन हे निवडण्यामागचं. सो हिअर
These include software development such as web applications, desktop application, education sector, scientific application, and other many sectors. We can use the Python. By using Python, we can develop many types of applications. जे एकाच पायथॉन मधून आपल्याला अशा पद्धतीचे अनेक ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर्स डेव्हलप करता येतात. ओके, सो इट स्पॅन्स ऑलमोस्ट ऑल फॅक्ट्स ऑफ डेव्हलपमेंट. एक डेव्हलपमेंटला जे टेक्निक्स लागणार आहेत ह्या सगळ्या टेक्निक्स मध्ये आपण पायथॉनचा यूज करू शकतो. इट्स पॉप्युलरिटी इज प्रायमरीली ओनिंग द सिम्प्लिसिटी अँड रोबोट्सनेस. सिम्प्लिसिटी म्हणजे पायथॉन हे एकदम सिम्पल लँग्वेज आहे ऍज कम्पेअर टू अदर लँग्वेजेस. बाकीच्या लँग्वेज पेक्षा पायथॉन ही लँग्वेज एकदम सिम्पल लँग्वेज आहे. कन्सिडर समजा C++ किंवा तुम्ही इव्हन जावा किंवा सी शार्प असेल तर त्याच्यापेक्षा तुम्हाला पायथॉन ही सिम्पल लँग्वेज जाणवेल. आणि रोबोट्स आहे म्हणजे ह्याच टेक्निक हे कुठेही तुम्ही कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करू शकता. म्हणजे एकदा प्रोग्राम लिहिलेला तुम्हाला कुठेही पाहिजे त्याच्या ठिकाणी वापरून तुम्हाला त्याचा यूज कुठेही करता येतो. So these are the main reason why we have to use the Python. So Python application, we can develop different types of softwares. It may be GUI based software, it may be web based software, it may be console based software, it may be some research field, whatever may be. So any type of application will be able to develop using Python. Python मधून आपण हे डेव्हलप करू शकतो. Okay. हा झाला पहिला पार्ट. नाउ नेक्स्ट, what is the ऍक्च्युली आता हे पायथॉन आपण का घेतलं काय ह्याच्याबद्दल आपण डिस्कस केलं. नाउ नेक्स्ट वी हॅव टू डिस्कस व्हॉट इज द ऍक्च्युअल पायथॉन. सो पायथॉन इज अ जनरल पर्पज. सो पायथॉन इज अ जनरल पर्पज डायनामिक हाय लेवल अँड इंटरप्रिटेड प्रोग्रामिंग लँग्वेज. सो वी हॅव टू स्टडी हाय लेवल लँग्वेजेस. आतापर्यंत आपण हाय लेवल लँग्वेजेस शिकलो. आपण लो लेवल किंवा मिड लेवल. सर लँग्वेजचे 3 टाइप तुम्हाला माहित आहेत. सो फर्स्ट इयरला तुम्ही शिकला असाल. देर आर 3 टाइप्स ऑफ. वन इज लो लेवल लँग्वेज, सेकंड इज मिड लेवल लँग्वेज किंवा असेंब्ली लँग्वेज, अँड थर्ड इज हाय लेवल लँग्वेज. लो लेवल लँग्वेज म्हणजे काय, जे बायनरी मध्ये लिहिली जाते, 0-1 मध्ये लिहिली जाते. सो दॅट इज लो लेवल लँग्वेज. मिड लेवल लँग्वेज म्हणजे काय, की असेंब्ली लँग्वेज असते, असेंब्ली मध्ये असते, म्हणजे त्याचे सेपरेट कोड असतात की त्या कोड मधून ती लँग्वेज लिहिली जाते. सो दॅट इज असेंब्ली लँग्वेज. आणि जी इंग्लिश लाईक लँग्वेज मध्ये लिहिली जाते ती लँग्वेज म्हणजे हाय लेवल कॉम्प्युटर लँग्वेजेस. तर ही हाय लेवल लँग्वेज आपण शिकलेलो आहे. सी किंवा C++ ह्या हाय लेवल लँग्वेजेस आहेत. ओके, सो पायथॉन इज ऑल्सो हाय लेवल लँग्वेज. किंवा तुम्ही आता जावा शिकणार आहे किंवा तुम्ही C# शिकणार आहे, दॅट इज ऑल्सो हाय लेवल प्रोग्रामिंग लँग्वेज. So Python is general purpose. It is general purpose. So we can use to in any type of programming in this. हे काही लँग्वेजेस आहेत की जे स्पेसिफिक पर्पज असतात. समजा आता एक ठीक आहे, आता ती लँग्वेज नाही. समजा फोरट्रॉन, पहिली फोरट्रॉन एक लँग्वेज होती, तर ती फक्त रिसर्च पर्पज साठीच वापरली जाते किंवा सायंटिफिक ऍप्लिकेशन साठीच वापरली जात होती. किंवा दुसरी एक होती कोबोल. कोबोल ही लँग्वेज स्पेसिफिकली जे बिझनेस ऑर्गनायझेशन आहे त्यांच्यासाठीच वापरली जाते. पण तसं पायथॉन ही कुठली आहे का, तर पायथॉन इज अ जनरल पर्पज. म्हणजे ह्या C++ जसं आहे किंवा जावा जसं आहे तशी जनरल पर्पज आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीचा प्रोग्राम किंवा कुठल्याही सेक्टरला ही ऍप्लिकेशन किंवा ही प्रोग्रामिंग लँग्वेज वापरू शकता. सो इट इज अ जनरल पर्पज. इट इज अ डायनामिक. So you dynamic in nature, so you can communicate with a different you can send something to the language will be reply something. So that is dynamic nature, high level. And another important thing, it is a interpreted language. आतापर्यंत आपण ज्या लँग्वेज शिकलो म्हणजे तुम्ही C किंवा C++ ह्या दोनच लँग्वेज शिकलाय ना, ह्या दोन्ही लँग्वेज कशा आहेत, कंपाइल्ड लँग्वेजेस आहेत. कंपाइल्ड म्हणजे काय, सो वेन यू हॅव टू राईट द प्रोग्राम, दिस प्रोग्राम इज हाय लेवल लँग्वेज प्रोग्राम. आता हे काल आपण डिस्कस केलं की प्रोग्राम कसा आहे की हाय लेवल लँग्वेज मधला प्रोग्राम असतो. मग हाय लेवल प्रोग्राम मशीनला समजणार आहे का, म्हणजे इंग्लिश लँग्वेज मशीनला समजते का, मशीनला समजत नाही. मग मशीनला जर समजत नसेल तर मग मशीन एक्झिक्यूट कशी करणार, तर त्यासाठी काय करावं लागतं, तो हाय लेवल लँग्वेजचा प्रोग्राम मशीन लँग्वेज मध्ये कन्वर्ट करावा लागतो. मग मशीन लँग्वेज मध्ये कन्वर्ट करायचं काम कोण करतं, तर कंपायलर करतो. म्हणजे तुम्ही प्रोग्राम लिहिल्यानंतर काय करता, कंट्रोल F9 करता. कंट्रोल F9 काय आहे, सो इट इज यूज टू कंपाइल अँड एक्झिक्यूट द प्रोग्राम. म्हणजे तुम्ही प्रोग्राम काय करता, कंपाइल करता. कंपाइल करायचं मेन थीम काय, सो इट कॅन कन्वर्ट मशीन आवर हाय लेवल लँग्वेज इनटू द मशीन लँग्वेज. हाय लेवल प्रोग्राम मशीन लेवल मध्ये कन्वर्ट करायचं काम करतो कंपायलर. सो सेम थिंग हिअर, पायथॉन इज अ high level language, so it need to converter.
त्यामुळे ह्याला सुद्धा एक कन्व्हर्टर लागणार आहे की जो हाय लेवल लँग्वेज मधलं कन्वर्ट करून लो लेवल लँग्वेज मध्ये कन्वर्ट करेल. मग त्याचं काम कोण करतं? सो इट इज अ इंटरप्रिटर. ओके, इंटरप्रिटर हे काम करतो. सो जसं तुम्ही HTML मध्ये बघितलं, HTML इज हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. मग HTML चा तुम्ही जो प्रोग्राम लिहिला तर तो कसा रन करता? तर HTML चा जो फाईल आहे ती डायरेक्ट आपण काय करतो? ब्राउझरला ओपन करतो. ब्राउझरला ओपन केल्यामुळे काय होतं की इट कॅन ऑटोमॅटिकली डिस्प्ले द समथिंग. पण या ठिकाणी कंपायलेशन आहे का? HTML इज हाय लेवल लँग्वेज. HTML चा प्रोग्राम आपण इंग्लिश लँग्वेज मध्ये लिहिला असतो, पण तो कसा कम्प्युटरला समजला जातो? तर त्या ठिकाणी काय केलं, ब्राउझरमध्ये इनबिल्ट इंटरप्रिटर असतो की तो काय करतो, तो पर्टिक्युलर प्रोग्रामचं कन्व्हर्शन मशीन कोड मध्ये करतो आणि मग तुम्हाला आउटपुट ब्राउझरला दाखवतो. सो इंटरप्रिटर अँड कंपायलर बोथ आर यूज टू ट्रान्सलेट हाय लेवल लँग्वेज टू मशीन लँग्वेज. म्हणजे कंपायलर आणि इंटरप्रिटरचं जॉब सेम आहे. दोन्ही काय करतात? इट विल बी कन्वर्ट हाय लेवल प्रोग्राम इनटू द मशीन कोड मध्ये कन्वर्ट करतात. मग दोन्हीचा फायदा काय, फरक काय? सो इन कंपायलर इट कॅन कन्वर्ट एंटायर प्रोग्राम, सगळा प्रोग्राम हा एकदम कन्वर्ट करतो. तर इंटरप्रिटर काय करत असतो? लाईन बाय लाईन इट विल बी कन्वर्ट, लाईन बाय लाईन इट विल बी कन्वर्ट, एक एक लाईन कन्वर्ट करत जातो. सो दॅट इज इंटरप्रिटर. सो पायथॉन इज अ इंटरप्रिटेड लँग्वेज. So Python is general purpose, dynamic, high level and interpreted programming language. Now it can support object oriented programming, structured or modular programming and interactive approach. Now see, object oriented, तुम्ही CPP शिकलेला आहे. CPP is object oriented. So object oriented means it can have some features such as encapsulation, data hiding, then इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम, हे ज्या फीचर्स आहेत. आता मॉडर्न प्रोग्रामिंग लँग्वेज, कुठलीही मॉडर्न प्रोग्रामिंग लँग्वेज घेतली तर ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज आहेत त्या. तर ही जी आहे पायथॉन इज ऑल्सो ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग, मीन्स इट कॅन सपोर्ट. सी ही ऑब्जेक्ट ओरिएंटेड आहे का? नाहीये. सी ही स्ट्रक्चर किंवा मॉड्युलर प्रोग्रामिंग आहे. म्हणजे आपण जो प्रोग्राम सीचा लिहितो तो स्ट्रक्चर मध्ये असतो, एक स्पेसिफिक स्ट्रक्चर असते, किंवा आपण त्याचं काय करतो, वेगवेगळ्या मॉडेलमध्ये म्हणजे काय, वेगवेगळ्या फंक्शन मध्ये आपण डिवाइड करू शकतो. त्यामुळं सी ही प्रोग्रामिंग काय आहे? स्ट्रक्चर्ड किंवा मॉड्युलर प्रोग्रामिंग आहे. सेम हियर द पायथॉन इज ऑल्सो ऑब्जेक्ट ओरिएंटेड ॲज वेल ॲज इट इज अ मॉड्युलर और स्ट्रक्चर्ड प्रोग्रामिंग. म्हणजे पायथॉनचा प्रोग्राम तुम्ही ऑब्जेक्ट ओरिएंटेड मधून पण लिहू शकता, किंवा तुम्हाला स्ट्रक्चर्ड म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या फंक्शन मध्ये प्रोग्राम लिहायचा आहे तरी पण लिहू शकता. सो दॅट विल बी possible in Python. So Python can support object oriented as well as it is structured or modular programming. Structured आणि modular programming म्हणजे सी टाइपचं प्रोग्रामिंग. म्हणजे थोडक्यात काय, आपला जो प्रोग्राम आहे तो वेगवेगळ्या फंक्शन्स मध्ये लिहिणं, डिवाइड करणं, हे जे टेक्निक आहे त्याला काय म्हणलं जातं? स्ट्रक्चर्ड किंवा मॉड्युलर प्रोग्रामिंग टेक्निक म्हणलं जातं. आणि ऑब्जेक्ट ओरिएंटेड सी प्लस प्लस हे ऑब्जेक्ट ओरिएंटेड आहे. म्हणजे त्याची इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम, ओव्हरलोडिंग, फंक्शन ओव्हरलोडिंग, मेथड ओव्हरलोडिंग, ह्या ज्या कन्सेप्ट आहेत ते सुद्धा आपण इथे इम्प्लिमेंट करू शकतो. किंवा कन्स्ट्रक्टर असेल, डिस्ट्रक्टर असेल, ह्या ज्या ऑब्जेक्ट ओरिएंटेडच्या कन्सेप्ट आहेत, क्लास डिफाईन करणं, ऑब्जेक्ट डिफाईन करणं, ह्या सगळ्या कन्सेप्ट आपण इथं पायथॉन मधून सुद्धा इम्प्लिमेंट करू शकतो. सो पायथॉन कॅन सपोर्ट ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग as well as it can support structured or modular programming, also as interactive in approach. Interactive approach म्हणजे हे एक सगळ्यात महत्वाची फॅसिलिटी पायथॉनच्या. इंटरॅक्टिव्ह म्हणजे तुम्ही एक एक कमांड इम्प्लिमेंट करू शकता. म्हणजे समजा मला प्रिंट स्टेटमेंट द्यायचे, तर एक मी प्रिंट लिहिलं, एंटर करतो. जसं तुम्ही एसक्यूएल ला करता, एसक्यूएल ला काय करता, एसक्यूएल कमांड देता, म्हणजे सिलेक्ट स्टार फ्रॉम डीपीटी आणि एंटर क्लिक करता. तर हे एंटर क्लिक केल्यानंतर ते प्रोग्राम रन होतो. ते रन झाल्यानंतर तुम्हाला जे आउटपुट असेल ते डिस्प्ले होतं. परत दुसरी कमांड दुसऱ्या कमांड प्रॉम्प्टला देता, एक्झिक्यूट झालं, ते पुढं होतं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला एक एक कमांड तुम्ही देऊ शकता. तसं इंटरॅक्टिव्ह अप्रोच पायथॉन मध्ये पॉसिबल आहे. जसं तुम्ही ओरॅकल मध्ये तुम्ही इंटरॅक्टिव्ह अप्रोच वापरला, एका कमांड प्रॉम्प्टला एक, तसं तुम्हाला सी मध्ये किंवा सी प्लस प्लस मध्ये करता येतं का? नाही. सी मध्ये तुम्हाला काय करावं लागतं? एंटायर प्रोग्राम लिहावा लागतो, कंपाईल करावा लागतो आणि मग रन करावा लागतो. पण तसं पायथॉन मध्ये नाही. पायथॉन मध्ये तुम्ही एक एक स्टेटमेंट रन करू शकता. सो दॅट इज इंटरॅक्टिव्ह अप्रोच. आणि दिस इंटरॅक्टिव्ह अप्रोच इज ऑल्सो इन अ पायथॉन. ज्यावेळेस आपण पायथॉनचा प्रोग्राम लिहू त्यावेळेस तुम्हाला हे लक्षात येईल इंटरॅक्टिव्ह अप्रोच काय असतं. जसं तुम्ही ओरॅकल मध्ये वापरलंयच ते, तर ह्या 3 मेन फीचर्स इथं ऍप्लिकेशन पायथॉन मध्ये सपोर्ट करतात. ओके, सो इट सपोर्ट्स ऑब्जेक्ट ओरिएंटेड, स्ट्रक्चर्ड और मॉड्युलर प्रोग्रामिंग as well as interactive approach to develop different types of application. Okay,
It is a simple but powerful and versatile scripting language which is easy to learn. So this is a also known as a scripting language. जसं तुम्ही फर्स्ट इयरला जावा स्क्रिप्ट शिकला, जावा स्क्रिप्ट आणि जावा मध्ये फरक आहे. सो तसं ही सुद्धा एक स्क्रिप्टिंग लँग्वेज म्हणून ट्रीट केली जाते. म्हणजे काही पर्पजसाठी स्क्रिप्टिंग लँग्वेज जनरली यूज टू डेव्हलप द वेब ऍप्लिकेशन. स्क्रिप्टिंग लँग्वेज ही म्हणजे जावा स्क्रिप्ट हे फक्त वेब ऍप्लिकेशनलाच वापरली जाते. तसं पायथॉन सुद्धा वेब ऍप्लिकेशन मध्ये वापरू शकतो. सो दॅट इज स्क्रिप्टिंग लँग्वेज. म्हणजे आता जे मोस्टली डेव्हलपमेंट होतं म्हणजे पायथॉनचं वेब ऍप्लिकेशन बरोबर डेव्हलपमेंट करायचं असेल तर वेगवेगळे फ्रेमवर्क्स वापरले जातात. सो वन ऑफ द फ्रेमवर्क डिजेंगो फ्रेमवर्क, दिस इज वन ऑफ द मोस्ट पॉप्युलर फ्रेमवर्क विच इज युज्ड इन मार्केट. मार्केटमध्ये सध्या ह्याची चलती आहे. म्हणजे त्या पर्टिक्युलर प्रोग्रामिंग म्हणजे पायथॉन जर वेब ऍप्लिकेशन डेव्हलप करायचं असेल तर डिजेंगो फ्रेमवर्क किंवा फ्लेक्स म्हणून अजून एक फ्रेमवर्क आहे. तर हे दोन फ्रेमवर्क जास्त मार्केटमध्ये वापरले जातात. ओके, सो इट इज अ सिम्पल बट पॉवरफुल अँड वर्सटाईल स्क्रिप्टिंग लँग्वेज अँड इट इज व्हेरी इझी टू लर्न. हे इझी, एकदम इझी आहे लर्न व्हायला, ते शिकायला एकदम इझी आहे, सिम्पल लँग्वेज आहे. कारण काय, इट इज इंटरप्रिटेड इंटरॅक्टिव्ह अप्रोच. आपण बघणार आहे कशा पद्धतीने. म्हणजे तुम्हाला अजून सिंपल सांगायचं म्हणलं तर आतापर्यंत प्रत्येक प्रोग्रामिंग मध्ये तुम्हाला डेटा टाईप डिक्लरेशन करावं लागत होतं. इथं तसं काही गरज नाही. तुम्ही डायरेक्ट व्हेरिएबलला व्हॅल्यू असाइन करा, इट ऑटोमॅटिकली असाइन द डेटा टाईप. म्हणजे अशा पद्धतीने काही फॅसिलिटी आहेत की ज्यामुळे आपल्याला इझिली डेव्हलप करता येतं. सो दॅट इज डेव्हलप आणि लर्न करता येतं. ओके, इट हॅज सिम्पल सिंटॅक्स. सिंटॅक्स एकदम सिम्पल आहे, जसं बाकीच्या लँग्वेज मध्ये आहे तसं पण इथं पण लँग्वेज मधले सिंटॅक्स हे एकदम सिम्पल आहेत. ओके, देन अनदर वन इम्पॉर्टंट फीचर इज डायनामिक टायपिंग. Dynamic typing means when you have to type and enter, it can automatically use the or run the program. So it carry out type checking at runtime. म्हणजे तुम्ही एखादा व्हेरिएबल डिफाईन केला आणि त्या व्हेरिएबलला व्हॅल्यू असाइन केली तर त्याला ऑटोमॅटिक तो डेटा टाईप असाइन करतो. सो डायनामिक टायपिंग, इट इज नोन एज डायनामिक टायपिंग. म्हणजेच आपण समजा ए इज इक्वल टू 10 लिहिलं. ओके, आतापर्यंत आपण लँग्वेज मध्ये ए ला व्हॅल्यू असाइन करायची तर पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागतं, डिक्लेरेशन करावं लागतं. सो इंट ए अँड ए इज इक्वल टू 10 असं आपल्याला द्यावं लागतं. म्हणजे इथं आपल्याला दोन स्टेटमेंट लिहावं लागत होते, इंट ए, सॉरी, इंट ए. ओके, आणि ए इज इक्वल टू 10 आपल्याला अशा पद्धतीने स्टेटमेंट लिहावं. म्हणजे पहिल्यांदा ए काय आहे हे डिफाईन करावं लागायचं. म्हणजे ए कुठला डेटा टाईप आहे, सो इंटिजर आहे, फ्लोट आहे, कॅरेक्टर आहे, डबल आहे, जे काय असेल ते आपल्याला डिक्लेअर करावं लागतं आणि त्यानुसार व्हॅल्यू आपल्याला इथं असाइन करावं लागत होते. पण पायथॉन मध्ये काय फॅसिलिटी आहे, यू कॅन ओनली राईट ए इज इक्वल टू 10. ए इज इक्वल टू 10 लिहिलं ऑटोमॅटिक ते व्हॅल्यू असाइन होऊन जाते. सो म्हणजे त्याचा डेटा टाईप ऑटोमॅटिक डिफाईन होतो. सो दॅट इज अ डायनामिक टायपिंग. ही सगळ्यात महत्वाची फॅसिलिटी. म्हणजे तुम्हाला लक्ष ठेवायची गरज नाही की हे कुठला डेटा टाईप आहे, इंटिजर आहे, फ्लोट आहे, कॅरेक्टर आहे, ही गरज नाही. ऑटोमॅटिक तो काय करतो, त्याला व्हॅल्यू जी असाइन केली आहे त्या व्हॅल्यूनुसार एचा डेटा टाईप डिफाईन करतो. So this is one of the important feature of a Python. So that feature is known as a dynamic typing feature. Okay. Then Python is an ideal programming language for scripting and rapid application development. That is RAD. Rapid application development. म्हणजे एखादं ऍप्लिकेशन तुम्हाला फास्ट डेव्हलप करायचंय तर त्यासाठी मग पायथॉन ही एकदम योग्य लँग्वेज आहे. कारण त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत. वेगवेगळे पायथॉन मध्ये तुम्हाला ऑलरेडी अनेक प्रकारच्या लायब्ररीज अवेलेबल आहे, सिस्टीम मध्ये ऑलरेडी डिफाईन आहे. आणि समजा त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरी पाहिजे असेल तर ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या लायब्ररीज अवेलेबल आहेत. सो यू कॅन एबल टू डाउनलोड दॅट लायब्ररी फ्रीली. सगळ्यात महत्वाचं काय, फ्रीली आहे, ओपन सोर्स आहे आणि ह्यामुळे ही रॅपिड ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट. सो
पायथॉन सपोर्ट्स मल्टिपल प्रोग्रामिंग पॅटर्न. मल्टिपल प्रोग्रामिंग जे इथं सांगितले, ऑब्जेक्ट असेल, ऑब्जेक्ट ओरिएंटेड असेल, मॉड्युलर असेल, स्ट्रक्चर्ड असेल, इंटरॅक्टिव्ह असेल, कुठलंही इज ऑल्सो object oriented, interactive, functional or procedural programming style. Then Python, due to this, Python is useful to develop different types of applications such as web application, 3D CAD/CAM application, graphics application, window based application, UI based applications, all types of applications. Okay, so Python makes the development and debugging fast. डेव्हलपमेंट अँड डिबगिंग इज व्हेरी फास्ट. म्हणजे डेव्हलपमेंट तुम्ही प्रोग्राम इझिली लिहू शकता आणि इझिली डेव्हलप म्हणजे रन करू शकता. सो दॅट इज डेव्हलपमेंट अँड डिबगिंग. म्हणजे त्यात जर एरर असेल तर इझिली तुम्ही एरर पण ड्रॉ करू शकता, काढून टाकू शकता. अँड बिकॉज ऑफ दॅट्स वन ऑफ द अनदर इम्पॉर्टंट स्टेप कंपायलेशन. समजा कंपायलेशन, समजा तुमचा 1000 लाईनचा प्रोग्राम आहे, तर 1000 लाईनचा प्रोग्राम समजा मशीन कोड मध्ये कन्वर्ट करायचा आहे, तर ह्याला काहीतरी वेळ लागणार. तुम्ही बघा सीचा किंवा C++चा एखादा मोठा प्रोग्राम असेल, तुम्ही कंट्रोल F9 केलं तर थोडा वेळ लागतो, काही सेकंद जातील. ओके, म्हणजे कन्व्हर्शनला काही टाईप लागणार आहे. पण इथं कंपायलेशन आहे का? नाही, इंटरप्रिटेशन आहे. सो ऑटोमॅटिकली इट विल बी कन्वर्ट. सो लाईन बाय लाईन कन्वर्ट करत जाईल, रन होत जाईल. त्यामुळं इट हॅज नो कंपायलेशन स्टेप. सो पायथॉन ॲज इझिली एडिट, टेस्ट अँड डिबग व्हेरी फास्ट. सो दिस इज वन ऑफ द इम्पॉर्टंट फीचर ऑफ द पायथॉन. म्हणजे पायथॉन मध्ये आपल्याला बघा काय महत्वाच्या फीचर्स आहेत. पायथॉन ही जनरल पर्पज लँग्वेज आहे, डायनामिक आहे, हाय लेवल आहे, इंटरप्रिटेड लँग्वेज आहे. इट कॅन सपोर्ट मल्टिपल टाइप ऑफ programming paradigms such as object oriented programming, structured programming, modular programming, interactive approach. So all types of application. By using Python you can able to develop different types of application such as web application, window based application, GUI based application, console based application, सिस्टीम ऍप्लिकेशन, रिसर्च ऍप्लिकेशन किंवा कुठल्याही टाईपचे ऍप्लिकेशन्स तुम्ही इथं डेव्हलप करू शकता. यू कॅन इझिली डिबग अँड एक्झिक्यूट द प्रोग्राम. सो दीज आर दी ऑल इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ अ पायथॉन प्रोग्रामिंग लँग्वेज. नाउ सो पायथॉन इज इझी टू पिकअप फॉर द नॉन प्रोग्रामिंग बॅकग्राऊंड. समजा आता तुम्हाला तर प्रोग्रामिंगचं बॅकग्राऊंड आहे त्यामुळे नो प्रॉब्लेम, पण समजा एखादा नवीन व्यक्ती की ज्याला प्रोग्रामिंग माहीत नाही, अशा लोकांना सुद्धा पायथॉन इझिली जमू शकते. ओके, आता आपल्याकडे थर्ड इयरला पायथॉन आहे, पण काही युनिव्हर्सिटीज फर्स्ट इयरलाच पायथॉन आहे. C++ त्यांना नाहीये, डायरेक्ट दे कॅन लर्न पायथॉन. तर त्या असे जे विद्यार्थी आहेत की ज्यांना प्रोग्रामिंगचं बॅकग्राऊंड नाही, त्यांना सुद्धा पायथॉन हे सिम्पल आहे, लर्न करू शकतो, पण इझिली ते कॅन डेव्हलप दिस. सो दिस इज व्हेरी इझी प्रोग्रामिंग लँग्वेज. पायथॉन मधून आपण काय करू शकतो? So these are the some of the application. These are the some of the, not all entire application. इथं काही ठराविक महत्वाची ऍप्लिकेशन दिलेत की ज्यामध्ये इथं आपल्याला दिलेलं आहे. So some of the application is build a website, dynamic website we can develop. Dynamic आणि स्टॅटिक. आतापर्यंत तुम्ही स्टॅटिक वेबसाईट डेव्हलप केली असते, म्हणजे फर्स्ट इयरला तुम्ही जे HTML किंवा जावास्क्रिप्ट वापरून एखादी छोटीशी वेबसाईट डेव्हलप केली असेल किंवा वेब पेज डेव्हलप केला असेल, तर ते स्टॅटिक वेबसाईट, वेब पेजेस किंवा स्टॅटिक वेबसाईट असतात. डायनामिक म्हणजे काय की ज्या ठिकाणी डेटाबेसचा यूज आहे, म्हणजे डेटाबेस मधला डेटा फ्रंट एंडला येईल किंवा फ्रंट एंडचा डेटा डेटाबेसला जाणार. जसं तुम्ही फ्लिपकार्टला बघताय, फ्लिपकार्टला तुम्ही एखादी सर्च करता किंवा एखादी ऑर्डर देता. ओके, मग त्यामध्ये सगळी माहिती भरता, माहिती भरलेल्या डेटाबेसला सेव्ह होते आणि मग तुम्हाला डेटाबेस रिसिप्ट मिळते. तर हे जे डेटाबेसचा इंटरॅक्शन होतं वेबसाईटमध्ये, तर हे म्हणजे डायनामिक वेबसाईट झाल्या. तर अशा पद्धतीच्या डायनामिक वेबसाईट यू हॅव टू डेव्हलप. तुम्हाला अशा पद्धतीच्या डायनामिक वेबसाईट इथं डेव्हलप करता येतात. सो यू कॅन एबल टू डेव्हलप ऑल टाइप्स ऑफ वेबसाईट. इट मे बी स्टॅटिक, इट मे बी. आता इथून पुढं म्हणजे आता जे जनरली बघा की तुम्हाला सगळीकडे आहे की जे प्रत्येक ऑर्गनायझेशन हे ऑनलाईन आलेलं आहे, ऑनलाईन आहे. म्हणजे आता जग सगळीकडे ऑनलाईन चाललेलं आहे. मग तुम्ही आता आपण सुद्धा ऑनलाईन लर्निंग करतोय. आता आपण टेस्ट सुद्धा घेणार आहे, ऑनलाईनच टेस्ट घेणार आहे. किंवा काही तुम्ही परचेस करताय फ्लिपकार्टला, अमेझॉनला, ते ऑनलाईन आहे. हे जे सगळे टेक्निक्स आहेत किंवा तुमचं आता ऍडमिशन होणार ऑनलाईन ऍडमिशन, हे सगळ्या ज्या टेक्निक्स आहेत हे ऑनलाईन होत चाललंय. त्यामुळे आता इथून पुढे जे करिअर आहे तर ते ऑनलाईन मध्येच तुम्हाला करावं लागणार आहे. म्हणजे तुमचे जे तुम्ही जी करिअर ऑपॉर्च्युनिटी जर ठेवली तर तुम्हाला ते वेबसाईट मध्येच तुम्हाला करिअर, मोस्टली करिअर करावं लागणार आहे. हे जे आहे त्यासाठी मग तुम्हाला वेब ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट यायला पाहिजे. मग त्यासाठी काय आहे, तर त्यासाठी अनेक टेक्निक्स आहेत की जसं जावामध्ये तुम्हाला पुढच्या सेमला आहे JSP, पुढच्या सेमला तुम्हाला जावामधून JSP शिकणार आहे, किंवा .NET मध्ये तुम्ही ASP शिकणार आहे, ASP.NET.
तसं पायथॉन मध्ये सुद्धा आहे. वेब ऍप्लिकेशन पायथॉन मधून तुम्ही डेव्हलप करू शकता. सो दॅट इज ऑल्सो वन ऑफ द इम्पॉर्टंट. सो बिल्ड वेबसाईट तुम्ही बिल्ड करू शकता. डेव्हलप डिफरंट गेम्स सुद्धा तुम्ही याच्यातून डेव्हलप करू शकता. यू कॅन यूज द कम्प्युटर व्हिजन फॅसिलिटी, दॅट इज फेस डिटेक्शन सॉफ्टवेअर असेल किंवा कलर डिटेक्शन किंवा थंब रिकॉग्निशन सॉफ्टवेअर असेल. तर अशा पद्धतीचे सॉफ्टवेअर्स आहेत की हे फेस कम्प्युटर व्हिजन सॉफ्टवेअर म्हणजे हे एआय मध्ये किंवा आयओटी मध्ये ह्याचा जास्त उपयोग केला जातो. फेस रिकॉग्निशन किंवा फेसबुक मध्ये सुद्धा बघा की तुम्हाला एखादा तुमच्या मित्राने एखादा फोटो अपलोड केला तर तुम्हाला लगेच मेसेज येतो की असा असा फोटो अपलोड केला आणि त्यामध्ये तुम्ही असण्याची शक्यता आहे. तर हे कशामुळे पॉसिबल आहे, तर हे फेस रिकॉग्निशन टेक्निक आहे. म्हणजे तुमचा फेस रिकॉग्नाइज केला जातो आणि दॅट इज कम्प्युटर व्हिजन टेक्निक. ओके. मशीन लर्निंग, दिस इज ऑल्सो वन ऑफ द न्यू वर्ड ऑफ द कम्प्युटर फील्ड. मशीन लर्निंग हे टेक्निक आहे. म्हणजे आतापर्यंत आपण प्रोग्राम करत होतो आणि त्यानुसार आउटपुट येत होतं, पण आता आउटपुट नुसार आपल्याला प्रोग्राम करायचा आहे. सो दॅट इज मशीन लर्निंग टेक्निक. सो मशीन लर्निंग इज वन ऑफ द इम्पॉर्टंट फील्ड. हे आता सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त वॅकन्सी किंवा सगळ्यात जास्त पेमेंट देणारे फील्ड कुठला आहे, तर मशीन लर्निंग फील्ड आहे. ओके. इट कॅन सपोर्ट द रोबोटिक्स म्हणजे एआय मध्ये ह्याचा यूज केला जातो. वेब स्क्रॅपिंग मीन्स वी कॅन कलेक्ट द डेटा फ्रॉम द वेबसाईट. वेगवेगळ्या वेबसाईट वरून डेटा कलेक्ट करणं, ह्याच्यासाठी सुद्धा पायथॉनचा उपयोग होतो. सो वेब स्क्रॅपिंग. डेटा अनालिसिस, दॅट इज डेटा सायन्स किंवा डेटा अनालिसिस. जो डेटा आहे त्या डेटाचं अनालिसिस करून काहीतरी डिसिजन घेणं, की ह्याला सुद्धा एक महत्वाचं फील्ड आहे आणि दॅट इज वन ऑफ द डेटा अनालिसिस. Then automatic detection of web browser, so it is related with the website development. सो ब्राउझर, अनेक ब्राउझर्स आहेत, मग ते प्रत्येक वेबसाईट त्या ब्राउझरला कम्फर्टेबल असावी, तर त्यासाठी ब्राउझर डिटेक्शन इज इम्पॉर्टंट. सो दॅट इज ऑल्सो यूज इन दिस टेक्निक. परफॉर्म स्क्रिप्टिंग, यू कॅन राईट द स्क्रिप्टिंग इन अ पायथॉन मधून स्क्रिप्टिंग म्हणजे जसं जावा स्क्रिप्ट लिहित होता, जावा स्क्रिप्ट मध्ये वेगवेगळे टेक्निक्स आहेत, तर त्या पद्धतीचे म्हणजे व्हॅलिडेशन असेल किंवा काय असेल तर ते इथं करता येतं. देन सायंटिफिक कम्प्युटिंग म्हणजे रिसर्च फील्डमध्ये सुद्धा याचा यूज केला जातो. रिसर्च फील्डमध्ये सायंटिफिक किंवा स्पेस रिसर्च असेल किंवा वेगवेगळे रिसर्च एरियाज आहेत, तर स्पेस रिसर्च असेल किंवा वेदर फोरकास्टिंग मध्ये असेल. वेदर फोरकास्टिंग तुम्हाला पाऊस पडेल का नाही किंवा पुढे भविष्यात काय आहे, भविष्यात पाऊस कधी पडेल किंवा त्या थंडीची लाट किंवा हे जे वेगवेगळे वेदरच्या रिलेटेड जे आहे ते सुद्धा तुम्ही इथं फोरकास्टिंग करू शकता, फाइंड करू शकता. सो दॅट इज ऑल्सो पॉसिबल युझिंग पायथॉन. देन यू कॅन डेव्हलप द एआय सॉफ्टवेअर. एआयचे सॉफ्टवेअर म्हणजे तुम्ही आता बऱ्याच ठिकाणी बघितलंय की आपण एखादा प्रश्न विचारला तर ऑटोमॅटिक सिस्टीम आन्सर देते. तिथं काय पर्टिक्युलर त्याला चॅटबोट म्हणलं जातं. तर हे सुद्धा चॅटबोट काय आहे, सो दॅट इज ऑल्सो पॉसिबल युझिंग द पायथॉन. सो पायथॉन मधून आपल्याला हे काही ऍप्लिकेशन दिलेले, हे काही ऍप्लिकेशन महत्वाचे ऍप्लिकेशन, पण याच्या व्यतिरिक्त यू कॅन डेव्हलप एनी टाइप. मग तुम्हाला समजा लायब्ररी सिस्टीम डेव्हलप करायची आहे, सो यू हॅव टू डेव्हलप द लायब्ररी सिस्टीम ऑल्सो. यू कॅन डेव्हलप ऍडमिशन सिस्टीम, यू कॅन डेव्हलप एनी टाइप्स ऑफ म्हणजे मेडिकल सिस्टीम डेव्हलप करायची आहे किंवा ऍग्रिकल्चर सिस्टीम डेव्हलप करायची आहे किंवा तुम्हाला सिस्टीम म्हणजे ऍग्रिकल्चर फील्ड मधलं तुम्हाला काही डिफाईन करायचं आहे, तर ते सेन्सर्स वापरून तुम्ही त्याचं पण हे करू शकता. आयओटी, त्याला आयओटी म्हणलं जातं, इंटरनेट ऑफ थिंग्स. तर हे सुद्धा नवीन टेक्निक आहे. सो दीज आर द ऑल डिफरंट टेक्निक्स यू हॅव टू यूज. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळे ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकता. ओके. आता आय थिंक आपल्या